नमस्कार मित्रांनो, आज आपण बनवणार आहोत पालकचे पौष्टिक घावणे आणि त्यासाठी जे साहित्य लागतं ते आपण एकदा पाहून घेऊयात. 100 ग्रॅम पालकची भाजी घ्यायची आहे आणि ही जी भाजी आहे तिची आम्ही नंतर देठ काढून फक्त पानं वापरणार आहोत. एक बाउल भरून घावण्यासाठीचं पीठ घेतलेलं आहे. तर घावण्यासाठीचं जे पीठ असतं मित्रांनो ते अत्यंत बारीक पीठ असतं, त्याचे छान असे घावणे पडतात. चवीनुसार मीठ, गरजेनुसार तेल, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या बारीक चिरून घेतलेल्या आहेत. 1 इंच अद्रक आणि 4 हिरव्या मिरच्या आपण बारीक चिरून घेतलेल्या आहेत. चला तर मग वळूयात पुढच्या कृतीकडे. तर मित्रांनो, आपण ही पालकची भाजी अद्रक, मिरची आणि लसूण बारीक असे चिरून घेतलेलं आहे. आणि आता आपण एक टोप देखील घेतलेला आहे. त्या टोपामध्येच आपल्याला हे सर्व चिरलेल्या वस्तू टाकून घ्यायचे आहेत. आता ह्या सर्व गोष्टी मित्रांनो आपल्याला बारीक गॅसवरती एक 5 ते 10 मिनिटासाठी चांगल्या शिजत ठेवायच्या आहेत. त्यासाठी आपण अर्धा ग्लास पाणी ओतून घेऊयात, जेणेकरून ही भाजी चांगली शिजून निघेल. तर आता ही भाजी आम्ही चांगली शिजवून घेऊन येतो. तर मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही ही भाजी मस्तपैकी शिजवून आणलेली आहे. छान तिचं गरगट देखील तयार करून घेतलं आहे. तर आता ही भाजी आपल्याला मिक्सरला वाटून घ्यायची आहे. तर आता या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून तिची बारीक अशी आपण पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आता आपण बारीक वाटून घेतलेलं मिश्रण या टोपामध्ये काढून घ्यायचं आहे. आता आपण चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण तांदळाचं पीठ टाकून घ्यायचं आहे. तर थोडं थोडं करून आपल्याला हे तांदळाचं पीठ जे आहे ते छानपैकी मिक्स करून घ्यायचं असतं. त्यामध्ये आपल्याला गाठी देखील तयार होऊ द्यायचे नाही आहेत. आता यामध्ये आपण थोडंसं पाणी देखील टाकून घेतलेलं आहे. जर या गाठी चमच्याने मोडणाऱ्या नसतील तर आपण त्या हाताने नक्कीच मोडून घ्याव्यात. आणि मित्रांनो, हे जे घावण्याचं पीठ आहे त्याची कन्सिस्टन्सी तुम्ही पाहू शकता. ते अतिशय आपल्याला घट्ट देखील ठेवायचं नसतं आणि जास्त पातळ देखील करायचं नाही आहे. ह्याची कन्सिस्टन्सी अशी असली पाहिजे जेणेकरून आपले जे घावणे आहे ते छान असे जाळीदार येतील. तर मित्रांनो, आता आपण घावणे काढून घेणार आहोत. त्यासाठी आम्ही हे एक भिडं जे आहे ते तापत ठेवलेलं आहे. तर या भिड्याला आपण सर्वप्रथम तेल लावून घेऊयात. एक गोष्ट आपल्याला नेहमी लक्षात ठेवायची आहे, जेव्हा आपण कोणताही पहिला घावणा काढणार असू तेव्हा जास्तीत जास्त तेल आपल्याला या भिड्याला लावून घ्यायचं असतं, जेणेकरून हे जे भिडं आहे ते छान सेट होतं आणि आपला जो घावणा आहे तो या भिड्याला चिटकत देखील नाही. आणि घावणं आपल्याला काढून घेण्यापूर्वी घावण्याचं जे पीठ आहे ते नेहमी अशा प्रकारे मिक्स करून घ्यायचं असतं. त्यानंतरच ते पीठ या भिड्यावरती आपल्याला टाकून घ्यायचं असतं. आणि फारच अप्रतिम असा आपण हा घावणा या भिड्यावरती टाकून घेतलेला आहे. छान अशी त्याला जाळी देखील आलेली आहे. तर मित्रांनो, नेहमी लक्षात ठेवा, घावणा टाकताना आपल्याला गॅस जो असतो तो फास्ट करून घ्यायचा असतो आणि जेव्हा आपण यावरती झाकण ठेवू तेव्हा आपल्याला गॅस बारीक करून घ्यायचा असतो, जेणेकरून आपला जो घावणा आहे तो खालतून जळत देखील नाही, छान त्याला जाळी येते. तर आता या भिड्यावरती आपल्याला हे झाकण 1 मिनिटासाठी ठेवून द्यायचं आहे, जेणेकरून घावण्याचं पीठ चांगलं शिजून देखील निघतं आतल्या आत. तर मित्रांनो, आता 1 मिनिटाने आपण घावण्यावरचं झाकण जे ते काढून घ्यायचं आहे आणि हा जो घावणा आहे तो आपल्याला सर्व बाजूने व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे. तो खालती कुठेही कच्चा राहायला नाही पाहिजे किंवा तो चिटकायला देखील नाही पाहिजे. आणि याचे जे कडा असतात ते आपल्याला अशा प्रकारे हलक्याशा मोकळ्या करून घ्यायच्या आहेत. तर मित्रांनो, आता या घावण्याच्या कडा आम्ही छान अशा मोकळ्या करून घेतलेल्या आहेत. त्याला आपण एका
ताटलीमध्ये काढून घेऊयात. तर छान असा आपला घावणा जाळीदार निघालेला आहे. तर अशा प्रकारे आम्ही आणखीन एक घावणा तुम्हाला बनवून दाखवतो. मित्रांनो, अशा प्रकारे आम्ही बाकीचे सुद्धा घावणे तयार करून घेतो. त्यानंतर ही डिश तुम्हाला सर्व करून दाखवतो. तर मंडळी, फायनली आपली ही पौष्टिक अशी पालकच्या घावण्याची रेसिपी तयार झालेली आहे. आणि आपण या घावण्यांचा एक मस्तपैकी हिरवा कलर पाहू शकता. छान असे हे घावणे सुद्धा हिरवेगार दिसत आहेत, जशी आपली हिरवेगार पालकची भाजी होती. आणि या घावण्यांसोबत आम्ही पुदिना चटणी आणि छान अशी झणझणीत लाल तिखट मिरचीची चटणी तयार केलेली आहे. आणि त्यासोबत ही घावण्याची रेसिपी आज आपण सर्व केलेली आहे. तर मित्रांनो, ही घावणे रेसिपी तुम्हाला कशी वाटते हे मला कमेंट करून नक्की सांगा. आणि असे पौष्टिक घावणे तुम्ही सुद्धा आठवड्यातनं एकदा तरी जरूर खावा. आणि टेस्टला कसे लागतात ते देखील मला सांगा. चला तर मग मित्रांनो, तात्पुरती तुमची रजा घेतो. पुन्हा भेटूया अशीच एखादी नवीन रेसिपी घेऊन तुमच्या आवडत्या कोल्हापुरी किचन्समध्ये. भरपूर खा, हेल्दी राहा. धन्यवाद.